वेंगुर्ला तालुक्यातील मठ कुडाळ तिट्यावर चारचाकी व दुचाकीत झालेल्या भीषण अपघातात गंभीर जखमी झालेल्या दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे. कुडाळ तालुक्यातील तेंडोली हुडकुंभवाडी येथील मूळ रहिवासी व सध्या कामानिमित्त वेंगुर्ले रामगाड येथे भाड्याने राहणारे मदन अच्युत मेस्त्री असं मयताचं नाव आहे. दरम्यान अपघातात मोटरसायकलचे डबल स्टँड पाठीत घुसून अतिरक्तस्रावानं मेस्त्री यांचा मृत्यू झाल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं आहे. याबाबत मयत मदन यांचे भाऊ गुरुनाथ मेस्त्री यांनी वेंगुर्ले पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून चारचाकी चालक बांदा डेगवे येथील नागेश पांडुरंग दळवी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान अपघातानंतर बराच वेळ दुचाकीस्वार मेस्त्री घटनास्थळीच राहिले. दुचाकीचे स्टँड पाठीत घुसल्यानं ते कापल्याशिवाय मेस्त्री यांना रुग्णालयात दाखल करणं शक्य नव्हतं. यामुळे मेस्त्री यांचा जास्त रक्तस्राव झाला. यावेळी घटनास्थळी मड येथील मंदार कामात सुनील तेंडोलकर यांनी ग्राइंडरनं ते स्टँड कापून मेस्त्री यांना गाडीपासून वेगळं केलं. यानंतर त्यांना रुग्णवाहिकेनं वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मेस्त्री यांना मयत घोषित केलं. यावेळी घटनास्थळी मड येथील अनिल तेंडुलकर, किशोर पोद्दार, बसमीर नाईक, प्रशांत बोवलेकर, वेंगुर्ला येथील भूषण सारंग, हेमंत गावडे, गौरेश वांगणकर, शरद मेस्त्री यांच्यासहित उपस्थित ग्रामस्थांनी मदतकार्यात सहभाग घेतला. या घटनेनंतर घटनास्थळी वेंगुर्ला पोलीस निरीक्षक निसर्ग उतारी, उपनिरीक्षक राठोड यांच्यासहित पोलीस नाईक स्वप्नील तांबे, दीपा मटकर, जयेश शर्मळकर, बंटी पालकर, मनोज परोळेकर व होमगार्ड यांनी दाखल होत वाहतूक सुरळीत करून पंचनामा केला. मेस्त्री यांचा मृतदेह तुळज येथे शवविच्छेदन करण्यात आला. यावेळी रुग्णालयात तसंच वेंगुर्ले पोलीस स्थानकात तेंडोली ग्रामस्थांनी गर्दी केली होती. मयत मदन मेस्त्री यांच्या पश्चात पत्नी व 1.5 ते 2 वर्षांची मुलगी असल्यानं मेस्त्री यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली. यावेळी पोलीस स्थानकात माजी सरपंच मंगेश प्रभू, अरुण राऊळ, नितीन सर्वेकर, आशिष खानोलकर, भाऊ पारकर, अच्युत पोद्दार, रामचंद्र राऊळ, नाना प्रभू, प्रमोद खानोलकर, पराग प्रभू, शरद राऊळ यांच्यासहित तेंडोली ग्रामस्थ तसंच वेंगुर्ले नगरसेवक सुहास गौंडळकर, सुधीर पालियेकर, गौरी मराठे, ठाकरे सेनेचे संजय गावडे, भाजपचे बाळू प्रभू, हेमंत गावडे, भूषण आंगचेकर आदी उपस्थित होते.